नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत धाबा स्टाईल इस्लामपूरचा अख्खा मसुरा। अगदी धाब्यावर मिळतो तसा अख्खा मसूर मी आज बनवणार आहे। खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे धाब्यावर मिळतो तसा अख्खा मसूर बनवताना कोणत्या टिप्स वापरायच्या, चव वाढवण्यासाठी काय करावे हे आज मी रेसिपीत दाखवले आहे। तसेच तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केले नसल्यास सबस्क्राइब करा व सोबतचे बेल आयकन ही प्रेस करा। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला इथे मी अर्धा किलो मसूर घेतला आहे, त्याचबरोबर 1.5 किलो मी कांदे घेतले आहेत। आपण धाब्यावर मिळतो तसा अख्खा मसूर बनवत आहोत, त्यानुसार हे प्रमाण मी घेतले आहे। मसुरापेक्षा तिप्पट कांदे घ्यायचे आहेत। जर 1 किलो मसुरा बनवायचा असल्यास 3 किलो कांदे घ्यावे। तुम्ही जर धाब्यावरचा अख्खा मसूर कधी खाल्ला असाल तर तुम्हाला माहित असेल तो थोडा तिखट व गोडसर असा असतो। त्याची जी गोडसर चव येते ती या कांद्यामुळे। हा मसूर मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतला आहे। जर तुम्हाला रात्रभर भिजवायचा नसेल तर किमान 4 ते 5 तास तरी भिजवून घ्यावा। त्याचबरोबर हे कांदे सुद्धा मी बारीक चिरून घेतलेले आहेत। आता मसूर बनवायला घेऊया। त्यासाठी इथे मी एक मोठा कुकर घेतला आहे। हा माझ्याकडे 5.5 लिटरचा कुकर आहे, तो मी वापरत आहे। आता यात 2 मोठ्या पळ्या तेल घालूया। तेल थोडेसे गरम झाले की यात 2 चमचे जिरे घालत आहे। जिरे चांगले तडतडले की ठेचलेलं लसूण घालूया। इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। लसूण जास्त परतून घ्यायचा नाही, अगदी मिनिटभर लसूण परतायचा आहे। हे पहा, लसूण मिनिटभर परतल्यानंतर यात मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे। कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। कांदा सतत चमच्याने हलवत परतायचा आहे। कांद्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे सतत हलवा, म्हणजे एकसारखा परतला जातो। धाब्यावर मिळतो तसा अख्खा मसूर बनवताना कांद्याचे योग्य प्रमाण घेणे गरजेचे आहे। यामुळेच मसूरची चव वाढते व छान ग्रेव्ही तयार होते। अगदी चमचमीत असा मसूर तयार होतो। कांदा चांगला भाजून झाला की मसूरची चव सुद्धा वाढते। हे पहा, सुरुवातीपासून आता 15 मिनिटे झाली आहेत। कांदा छान असा सॉफ्ट असा झाला आहे। आता यानंतर यात चवीनुसार मीठ घालूया। अंदाजे 2 चमचे मी मीठ घालत आहे। आता धाब्यावरची चव ज्यामुळे वाढते तो म्हणजे खाण्याचा सोडा। इथे मी 1 चमचा खाण्याचा सोडा घालत आहे। धाब्यावर कांदा परतताना सोडा घातला जातो, त्यामुळे कांदा चांगला मॅश होतो। हे पहा, असा हिरवट पिवळसर रंग येतो। कांद्याला असे पाणी सुटते। गॅस मी मीडियम ठेवून कांदा परतून घेत आहे। आता हा कांदा चांगला मॅश होईपर्यंत परतायचा आहे। हे पहा, जवळजवळ 15 मिनिटे हा कांदा मी परतून घेतला आहे। कांदा चांगला शिजला आहे। आता यानंतर यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया। आता 1 चमचा हळद व 4 चमचे मी कांदा लसूण मसाला घालत आहे। तसेच रंगासाठी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे। तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय। आता हे सर्व चांगले परतून घेऊया। कांद्याची चांगली ग्रेव्ही तयार होईपर्यंत हे परतून घ्यायचे आहे। अख्खा मसूरची सगळी टेस्ट ही तुम्ही कांदा किती वापरता, तो कसा परतून घेता यावर अवलंबून असते। त्यामुळे कांदा चांगला परतून घेतला की मसूरही छान होतो। हे पहा, कांदा छान शिजला आहे। त्याचा रंग व सुवास आता खूपच चांगला येत आहे। हे पहा, असे कांद्याला तेल सुटेपर्यंत कांदा परतायचा आहे। सुरुवातीपासून एकूण 25 मिनिटे झाली आहेत आपण कांदा परतत आहोत त्याला। हे पहा, कांदा चांगला शिजला आहे, छान तेल सुद्धा सुटले आहे। आता यात भिजवलेला मसुरा घालूया। मसुरा चांगला निथळून घ्यायचा आहे। आता हा मसूर कांद्यात 3 ते 4 मिनिटे परतून घेऊया। गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे। मसूर असा परतून घेतल्यामुळे त्याची चवही वाढते व तो पटकन शिजतो। मसूर 3 ते 4 मिनिटे परतून घेतल्यानंतर यात पाणी घालूया। इथे मी मसूरच्या दुप्पट पाणी वापरले आहे। अंदाजे 2 ते 2.5 लिटर पाणी वापरा। पाणी घालताना नेहमी गरम करूनच वापरा। आता जरी तुम्हाला पाणी जास्त वाटत असले तरी मसूर पूर्ण शिजेपर्यंत एवढे पाणी लागणार आहे। आता याला 1 उकळी येऊन देऊया।
मसूरला उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आहे व यावर अर्धवट झाकण ठेवून मसूर शिजवून घेऊया। अंदाजे 25 ते 30 मिनिटे मसूर शिजवून घ्यायचा आहे। 3-4 मिनिटाच्या अंतराने व्यवस्थित हलवून घ्यायचा, म्हणजे तो खाली लागणार नाही। मसूर शिजवताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद आचेवरती मसूर शिजवून घ्यायचा आहे। हे पहा 20 ते 25 मिनिटे झाली आहेत। झाकण काढल्यानंतर मसूर व्यवस्थित असा हलवून घेऊया। तुम्ही पाहू शकता मसूर छान शिजला आहे, चांगला दाटसर झाला आहे। जसजसा तो शिजत जाईल तसा तो आणखीन घट्ट होतो। आता आणखीन 2 मिनिटे मसूर झाकण न ठेवता शिजवून घेऊया। हे पहा 2 मिनिटे झाली आहेत, मसूर चांगला शिजला आहे। आता याच्यापेक्षा दाटसर करायचा नाही, कारण तो थंड झाल्यावर आणखीन घट्ट होतो। आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व गॅस बंद करायचा आहे। आता हा मसूर तयार झाला आहे, पण धाब्यावर याची चव वाढावी म्हणून याला वरून तडका दिला जातो। तो तडका कसा द्यायचा ते पाहूया। त्यासाठी एका पॅन मध्ये 1 मोठा चमचा मी तेल घेत आहे। तेल चांगले गरम झाले की यात 1 चमचा जिरे घालूया। जिरे चांगले तडतडले की यात ठेचलेला लसूण घालायचा आहे। इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। लसूण मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात 1 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालूया। कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे। कांदा चांगला परतल्यानंतर यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। आता यानंतर यात आवडीप्रमाणे काश्मीरी मिरची पावडर घालूया। आता लगेचच हा तडका मसूरवर घालायचा आहे। तडका व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे। इथे मी अर्धा किलो मसूरच्या प्रमाणात रेसिपी दाखवली आहे। जर तुम्ही जास्त प्रमाणात मसुरा बनवणार असाल तर त्या प्रमाणात साहित्य वाढवा। मसुरा 8-10 लोकांना पुरेल एवढा तयार होतो। तडका मसूरमध्ये घातल्यानंतर हा मसुरा आणखी मिनिटभर गॅसवर ठेवूया, जेणे तडक्याचा फ्लेवर मसूरमध्ये उतरेल। आता मिनिटभर शिजल्यानंतर गॅस बंद करूया। आता जरी मसुरा थोडा पातळ वाटत असला तरी 5 मिनिटे थंड झाल्यावर तो चांगला दाटसर होतो। तर तयार आहे धाबा स्टाईल इस्लामपूरचा अख्खा मसुरा। या मसुराबरोबर तंदुरी रोटी दिली जाते, त्याचबरोबर जिरा राईस सुद्धा खाल्ला जातो। तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।